नमस्कार, स्वागत आहे सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनल टार्गेट स्पर्धा परीक्षा। या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2022 संदर्भात आनंदाची आणि महत्त्वाची बातमी पाहणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा। नवीन भरती 2022 जी भरती होणार आहे त्याच भरतीसाठी आपण आपल्या चॅनलवर सराव सुरू करणार आहोत आणि या सरावामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल आणि येणाऱ्या भरतीमध्ये भरती व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर चॅनल सबस्क्राईब करणे खूप गरजेचे आहे। तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन भरतीच्या सरावामध्ये सहभागी व्हा। तर पाहू आजची काय आहे संपूर्ण अपडेट। थंबनेलवर ज्याप्रमाणे तुम्ही पाहत आहात, पोलीस भरती 2022 न्यू अपडेट। नवीन भरतीच्या लेखी परीक्षेची तारीख आलेली आहे आणि त्या संदर्भात आपला संपूर्ण अपडेट आहे। तर हो, 2022 जी पोलीस भरती होणार आहे त्याची लेखी परीक्षेची तारीख आलेली आहे। चला पाहूया काय आहे लेखी परीक्षेची तारीख आणि लेखी परीक्षेसंदर्भात महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी आपण पाहणार आहोत। चला पाहूया। तर पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की लेखी परीक्षा प्रवेशपत्र संदर्भात सूचना आहेत आणि 2022चीच भरती आहे। फक्त जिल्हा आहे गडचिरोली, हा मुद्दा लक्षात घ्या। जी गडचिरोली या ठिकाणची 2022ची भरती सुरू आहे या संदर्भात हे अपडेट आहे। लेखी परीक्षेसंदर्भात या ठिकाणी लेखी परीक्षेचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत आणि याच लेखी परीक्षेची आपण तारीख पाहणार आहोत। तर चला सविस्तर पाहूया काय आहे तारीख। तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 13 विसोरा तालुका वडसा देसाईगंज जिल्हा गडचिरोली पोलीस शिपाई भरती सन 2019-20 ही जी भरती आहे ती 2019-20 आहे, परंतु ती आत्ता 2022 सुरू आहे। आणि पहा, उमेदवारांना लेखी परीक्षा प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट संदर्भात महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत। तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 13 विसोरा तालुका वडसा देसाईगंज गडचिरोली पोलीस शिपाई भरती सन 2019ची लेखी परीक्षा दिनांक 26/6/2022 रोजी रविवार रोजी नागपूर येथील विविध शाळा महाविद्यालयांवर आयोजित करण्यात आलेली आहे। आणि सदर परीक्षेचे जे हॉल तिकीट आहेत ते तुम्हाला संकेतस्थळावर CRPF 13 महारिक्रूट या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि सदर संकेतस्थळावरून प्रवेशपत्र तुम्हाला डाउनलोड करायचे आहे त्या संदर्भात सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहेत। तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पहा, CRPF या ठिकाणी गडचिरोली पाहू शकता तुम्ही, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 13 विसोरा तालुका वडसाई देसाईगंज गडचिरोली या ठिकाणची जी लेखी परीक्षा आहे 2022ची ती होणार आहे 26/6/2022 26 तारखेला रविवारी ही परीक्षा होणार आहे। आणि याच परीक्षेचे हॉल तिकीट तुम्हाला आत्ता उपलब्ध झालेले आहेत। तर हे जी परीक्षा होणार आहे ती होणार आहे नागपूर येथील विविध शाळा महाविद्यालयांवर आयोजित करण्यात आलेली आहे। नागपूरमध्ये ही परीक्षा घेण्यात येणार आहे। तसेच हे या परीक्षेचे तुम्हाला हॉल तिकीट कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहेत त्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत। तर त्या सूचना अशा प्रकारे आहेत। तर पहा, तुम्हाला या सर्व सूचनांचं पालन करून तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचे आहे। तर SRPF 13 गडचिरोली या ठिकाणची लेखी परीक्षा 26 तारखेला होणार आहे आणि त्याच परीक्षेचे हॉल तिकीट तुम्हाला या सर्व सूचनांचं पालन करून डाउनलोड करायचे आहेत। तर ज्या विद्यार्थ्यांचा पेपर आहे त्यांनी या संपूर्ण सूचनांचं व्यवस्थित पालन करा, व्यवस्थित वाचा आणि त्याच स्टेप फॉलो करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करा। येणाऱ्या 26 तारखेला ज्या विद्यार्थ्यांचा पेपर आहे त्यांना बेस्ट ऑफ लक, व्यवस्थित पेपर लिहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये 100% भरती व्हा। तर नवीन परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आपली नवीन भरती जी होणार आहे जुलै ऑगस्टमध्ये त्या संदर्भात जर काही अपडेट आली, GR आला तर तो तुमच्यापर्यंत पोहोचविणार आहे। त्यासाठी तुम्हाला चॅनलसोबत राहायचं आहे म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे। चला, या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह नवीन अपडेटसह। तोपर्यंत धन्यवाद।